आता तू काय शिरोधारा करून आली? हा शिरोधारा करून आली. कसं असतं माहिती आहे का, डोकं पूर्ण असं खाली आता हे काय आणलं नवीन? थोडं तेल टाकून पुरं असं असं चोळतात अर्धा तास झालं तुला आहे ना? हां, असं असं चांगलं चोळतात. आम्ही कुठे चाललो माहिती आहे का? कुठे चाललं? दवाखान्यात चाललो. काय करायला? आज बोलवलंय ना ॲडमिट व्हायला, तेव्हा जाते. काजल घरी थांबली आहे आणि भाईला कशाला घेतलं माहिती आहे का, तिथे ताई जवळ आहे ना, ताईला पण बाबूला पण भेटायला जाणार आहे. पाऊस काय जोरात आहे, भरपूर पाऊस पडतोय. हे गोल गोल बांधलाय ना, बापरे, समुद्राच्या गोल. तर आता इथं बघा मम्मीला हा बेड दिलेला आहे ना, मम्मीला हा बेड दिला आहे आणि इकडे जे पण वेटिंग करणार मम्मी बरोबर ते, म्हणजे आज मी वेटिंग करणार आहे तर मग इकडे मी झोपणार आहे तिकडे त्या साईडला. आमचं सामान बघा इकडे ठेवलं सर्व. म्हणजे प्रॉपर सोय केली आहे ना. आता पहिली माझी ट्रीटमेंट काय होणार माहिती आहे का? काय? आता मी नाश्ता करून म्हणजे पेट झाली. अचानक बाहेर कसे डॉक्टर आले ना, म्हणून मी लगेच व्हिडिओ बंद केला. त्यांनी चौकशी केली की मम्मीला काय काय झालं सर्व लिहून घेतलं आणि इकडे सर्व फाईल आहेत लिहिलेली. आणि आता तुम्ही विचाराल की मम्मी तर तुम्हाला कुठे दिसत नाही आहे, तर मम्मीला आता मसाजसाठी नेलं आहे. त्या क्रियाला काय म्हणतात ते पण मी विचारायला आणि तुम्हाला सांगेन. आणि औषधं पण त्यांनी वेगळी दिली आहेत, ते औषधं आणायला मी पाठवलेलं आहे. भाई गेले आहेत, कारण मला इकडे कसं सांगावं लागलं ना, तर भाई औषधं पण आणतील आपल्याला. म्हणजे औषधं आपल्याला इकडून नाही मिळत, आपल्याला बाहेरून आणावे लागतात. ते एक झालं. आणि सुरुवातीला आता मसाज करायला नेलं आहे. ते म्हणले की मसाज आम्हाला 20-25 मिनटं लागतील. नाव काय ते आपल्याला नंतर माहिती पडेल. आता मम्मीला येऊ द्या, मी बघा आपल्याच रूममध्ये वेटिंग करतो. तसं बाहेरसुद्धा वेटिंग आहे, पण आपण आपल्या रूममध्ये वेटिंग करतो. आता मम्मी आल्यावरती तुम्हाला दिसेलच काय केलं, कसं केलं ते सांगतील. आणि त्याच्या अगोदर त्यांनी विचारलं होतं की मम्मीने काय खाल्लं आहे की नाही, तर आम्ही सांगितलं मम्मीने नाश्ता केला आणि औषधं पण सर्व घेतलेली आहे सकाळची. ते बोलले ठीक आहे, म्हणजे नाश्ता केल्यानंतरच ही प्रोसेस करतात आहे वाटतं त्यांनी. आता काय प्रोसेस आहे, कशी केली, नाव काय ते आपल्याला नंतर माहिती पडेल. आता इकडे बघा आपल्याला हे कबर्ड दिलेलं आहे. आता इकडे सेक्शन बघा कसे आहेत. हा असा बंद होतो, हा मोठा आहे पूर्ण. इकडे मम्मीचे कपडे ठेवतो आहे आणि खाली एकदा माझे कपडे ठेवेल मी, आणि इकडे पण मम्मीचेच कपडे ठेवतो. आता मम्मीला विचारतो कसे पाहिजे, पहिले ठेवतो, नंतर मम्मी सेट करेल आपली. मम्मीला जाऊन आता 10 मिनटं झाली आहेत, तरी 25 मिनिट 30 मिनिटची प्रोसेस आहे. आल्यावरती आपण विचारूया. मम्मीसाठी प्लेट्स सगळं आणून ठेवतो. हा नाही, आता इथे बघा ते मम्मीची औषधं, आयुर्वेदिक औषधं, साबण बिबन सर्व मी इकडे आता काढतो.
प्रत्येक गोष्टी कशा व्यवस्थित आता घर इकडे 15 दिवसासाठी म्हणलं की आता घरासारखंच आपल्याला इकडे आता सर्व व्यवस्थित ठेवायला लागेल आणि राहायला पण लागेल एकदम व्यवस्थित. मम्मी यायच्या अगोदर हे सर्व मी रेडी करतो, म्हणजे ती आल्यावर बघेल अरे सर्व लावलं आहे, चार्जर लावलं आहे, सर्व वस्तू ठेवले आहेत, आपले रिपोर्ट्स ठेवले आहेत, कपडे पण व्यवस्थित लावतो आहे. तर मम्मीला पाहिजे तशी मम्मी लावेल आणि हे सर्व वस्तू पण टापटीप ठेवतो व्यवस्थित. आणि इकडे एक गोष्ट केली आहे, मम्मीने जेवढं गोल्ड घातलं होतं ते कमीच घातलं होतं तसं कानातलं बिनातलं ते सर्व काढून घेतलं, कारण मसाज करताना कसं आणि बांगड्या पण काढून घेतल्या सर्व, कारण ऑब्स्टिकल नाही आलं पाहिजे ना, असं काय लागलं नाही पाहिजे म्हणून त्यांनी सर्व मसाजचं पण सर्व काढून घेतलेलं आहे वस्तू. आता मम्मी येईल आणि तुम्हाला सर्व सांगेल, तोपर्यंत मी इकडे सर्व व्यवस्थित करते बघा. तर आलेले आहेत मॅडम. आपण पुऱ्या करायला तेल घेतो ना, हां तसं तेल एवढं चांगलं. आणि तेल पुरं म्हणजे कपडे काढून निकरवर धुपवतात आणि पुरं मॉलिश करा, एवढं तेल टाकून पुरं असं चोळतात. अर्धा तास झालं तुला आहे ना? हां, असं चांगलं चोळतात. आणि नंतर मोठा कुकर आहे, गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि जे कुकरच्या वरून दांडीतून वाफ येते ना, शिट्टी काढलेली, त्याला पाईप जोडलेला, ती वाफ आहे ना, ती पूर्ण अंगाला तेल लावल्यावर ती वाफ देतात, वाफेने शेकवतात, घाम सुटतो. मग आता लगेच आंघोळ बिंघोळ नाही करायची, अशीच मॅक्सी घालून राहायचं दिवसभर. सकाळी तेल लावायला जायचं तेव्हा आंघोळ करून जायची, म्हणजे फ्रेश वाटतो ना. तर आल्याला तुला हे केलं, नाव विचारलं काय केलं ते? म्हणजे मॉलिश केलं. नाव मी विचारतो काय केलं ते. बस तू बसा सांगितलं ना. हे बघ तुझं सर्व सामान, हे बघ सर्व डाईट फूड पण इकडे ठेवलं, औषधं ठेवली आहेत, फळं इकडे ठेवली आहेत, हे तुझं वस्तू सर्व. हे बघ एक चादर काढून ठेवली आहे मला, तिकडे तू आता घातलेले कपडे तिकडे आहेत. आणि आता तर बस पण दाखवतो बघ सध्या. हे बघ कपडे सर्व कपडे ठेवलेले आहेत आणि एक्स्ट्रा आहे, तू नंतर तुझ्या पद्धतीने लाव. हे बघ ठीक आहे, हे सर्व ठेवलेले आहेत. आणि बॅग पण, छत्र्या खाली आहेत, छत्री पण खाली ठेवलेली आहेत. ही एक्स्ट्रा बॅग माझी आहे, इकडे रिपोर्ट इकडे तुझे. तोपर्यंत मी तू येईपर्यंत हे सर्व केलं काम. रोज सकाळी पहिलं मॉलिश होणार. तू आल्या जरा ते सुगंध आला जरा मालिशच्या तेलाचा आणि ते याच्यामध्ये ना अशी पोटली बांधून ठेवलेली आहे कुकरमध्ये, आयुर्वेदिक काय औषध झाडपाल्याचं असेल ना ते. काय खायला सांगितलं तुला? नाही अजून सांगितलं नाही. तर आल्या ही प्रोसेस झाली मम्मीसोबत. अजून खूप काय होती ते तुम्हाला आम्ही सांगू. आता नाव मला सुद्धा माहीत नाही, नाव माहिती पडल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगूच ना काय नाव आहे ते. पण खूप म्हणजे दोघी जणी कुशीकडून तोडतात. 2 जण होती तोलायला? दोघी जणी असतात. ओके. मध्ये झोपवतात बेडवर आणि या बाजूला एक या बाजूला एक अशी उपडी उतारी असं नाकून सगळं मॉलिश करतात. चालेल आता आराम करा, झोपायचं. तिथे बघा भाई काका आलेत आपले औषधं घेऊन आणि तुम्ही विचारायला औषधं कुठे आहेत सर्व, तर औषधं इकडे ठेवली सर्व आहे ना. एरंड तेलची एक बाटली अशी एवढी होती ती घेऊन गेले आणि एक लिंबू घेऊन गेले, 3 लिंबू मागवलेले, एक लिंबू घेऊन गेले, थोडंसं लसूण घेऊन गेले एक. तर काय काय मागवलं बघा, लसूण, तेल, हे काय अथर्व, हे मध आहे, हे काय आहे महानारायण तेल, ब्राह्मी तेल, तिळ तेल आणि हे कसले पाईप मागवले आहेत ना. तर एवढं सर्व वस्तू मागवली. म्हणजे काय माहिती आहे का, लसूण आहे ना, तुम्हाला जर ॲडमिट केलं कधी तर तुम्ही लसूण घरातून घेऊन या. का? लसूण आणि लिंबू. का? लसूण लय महाग आहे इकडे. किती महाग आहे? पाव किलो 75 बाबा. आणि आपण 100 रुपयाची 1.5 किलो लसूण घेतो. म्हणजे 250 रुपये किलो आहे वाटतं, 250-300 रुपये. 100 रुपये. ते काय भाई, ते काय म्हणले, लसूण बाहेरचे म्हणले काय? मी बोललो ना एवढे महाग नको. लसूण बघा कशी दिसायला आहे, लसूण जरा जाड आहे, पण जाड आहे तरी पण एवढी महाग नाही पाहिजे ना. तुझे कपडे पुढे ठेवले याच्यात. तुम्ही पण बॅग तशी आतमध्ये सर्व मम्मीचे कपडे ह्याच्यात ठेवलेले आहेत व्यवस्थित. तू नंतर मम्मी लावा तुझ्या हिशोबाने सर्व. हे सर्व औषधं बाहेरून लागतात, ह्याचे पैसे आपल्या स्वतःला द्यावे लागतात है ना. जर कॉस्ट सांगू ह्यांना मम्मी कितीची पडली, म्हणजे तुम्हाला आम्ही का सांगतो असं, कारण तुम्हाला अंदाजा पाहिजे की काय कितीला होतं. आपण कसं पटकन ॲडमिट होऊन जातो आणि आपल्याला माहिती नसतं आतले खर्च किती असतात ते. नाही तर तुम्ही याल इकडे ॲडमिट व्हाल, हा चला
3,000 रुपये हे आहे, तर आपण ॲडमिट होऊया तेवढ्याच होऊन जाईल नाही. नाही हे औषधं एवढ्याची पडली आपल्याला 2,000. ही औषध आणली 2,000ची औषध बरं 5 रुपये परत आले फक्त. हा. 2,000चे बरोबर पडले. तुम्हाला पण सगळं माहिती पडलं पाहिजे, जसं आम्हाला माहिती नव्हतं ना. जर तुम्हाला पण माहिती पडलं पाहिजे म्हणून आम्ही हे सांगतो. मला माझ्या हिशोबाने 7 दिवसाची काय 1 आठवड्याची बोलली औषध आहेत ते. हा, एक आठवड्याची आहे. भाईनी पण असं कपडे बिपडे चेंज करायला आणले तर कपडे चेंज करतील आहे ना. हा, आता मम्मीला जेवायला सांगितलं आहे ना, जेवूया आपण. जेवण ओके झाल्यावर आता दुसरी क्रिया चालू होणार. ओके. आता तुम्ही विचाराल की मी कुठे चाललो आहे. आता मी इकडे बघा बाहेर आलो आहे. आज कसं ॲडमिशन झालं ना, तर आजचं लंच इकडे नाही मिळत, तर ते दुसरीकडे म्हणजे आपल्याला आणावं लागेल स्वतः. तर मी बाहेर बघतो कुठे आपल्याला चांगलं जेवण मिळतं आहे का. आणि हा हॉस्पिटल कसं बरोबर हायवेला लागूनच आहे बघा. आता बघूया इकडे जेवायला काय आहे. मग जेवून मम्मीचं परत काहीतरी वेगळं ट्रीटमेंट करणार आहे. ते काय ट्रीटमेंटचं नाव आहे ते मी तुम्हाला सांगेलच. हा हॉस्पिटलचं इकडे आता आम्ही कुठे आलो माहिती आहे काय, हे लास्ट एंट्री आहे हॉस्पिटलची दाखवतो. आणि बाजूला पेट्रोल पंपसुद्धा आहे HP चा. तर इकडे बघा मी आलो आहे आता. भाजी चपाती डाळ भात आपली जी थाली असते ना नॉर्मल ती घेऊन आलो आहे. इकडे वाढलंसुद्धा आहे. आणि तुला काय करायला नेलं होतं आता परत? सकाळी आले ते तेल लावलं ना, ते तेल मॉलिश करायचं आहे ना, त्याचं काहीतरी नाव वेगळं आहे. आणि आता मला म्हणजे जेवण झाल्यावर जातो ना आपण, तेव्हा आता पोटलीचं काहीतरी, पोटली गरम करून त्यांनी शेक दिला, चोळून शेकवला. चांगलं वाटलं? हां, चांगलं वाटलं. जिकडे दुखतंय तिकडे शेकवतात, चोळतात. आजच्या दिवशी ज्या दिवशी ॲडमिशन झालं त्या दिवशी जेवण नाही, नंतर उद्यापासून जेवण चालू होईल मम्मीला. हां, तर आता सध्यापुरती मी बघा काय आणलं आहे. बाहेरून आणलंय. भात भाजी सॅलेड भाजी चपाती सॅलेड भात असं आणि पुलाव असं सर्व चांगलंच आणलं आहे. हेल्दी आणलं आहे आपल्याला. असं नाही की बाहेरचं काय मिसळ किंवा असं काय ऑइली बिली काय नाही आणलं आहे ना. नाही, आता आम्ही बघा असं जेवून घेतो आहे. तुम्ही पण या आमच्याबरोबर जेवायला. आता हे जेवून आपण आपली घरातली औषधं घ्यायची आहेत. तुला ह्याच्यातलं हे दुबईला ते झालं ना. तो पण अजून भात आहे. सांबार उगाच सोडलं सगळं. ही आहे ना गटली, ही राहू देत नाही जेवढ्यात तर. आता मम्मीला कुठे नेतात आहेत? आता ते जेवण झालं ना, आता शिरोधारा करायला नेतात आहे. म्हणजे इकडे ते तेल टाकतात ते ना. चला जाऊ. आता पण कपडा न्यायला लागतो बरोबर, कॉटनचा पुसायला लागतो. इकडे सर्व डॉक्टर बसतात. ते रिसेप्शन एरिया आहे. मम्मीला इकडे आतमध्ये नेलं आहे. आणि बाहेरचं वेटिंग रूम हा आपला रूम. आजच्या दिवसात म्हणजे अजून दुपारचे 4 नाही वाजले आणि आजची ही मम्मीची 3rd क्रिया चालू झालेली आहे. नावं आता मी अजून विचारले नाही. नावं विचारून मी तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला सांगितलं ना एकदम वेटिंग रूम पण एकदम छान आहे बघा. आणि हा आपला रूम बघा. इकडे क्लिनिंग प्रोसेस चालू आहे सर्व बघा. बेड पण एकदम छान आहेत. बघा आम्ही आत्ता आतमध्ये आलो परत आपलं बाहेर. वेटिंग रूम आपला रूम. मला आधी आता साफ केले एकदम व्यवस्थित. बघूया काय काय ट्रीटमेंट चालू आहे मम्मी आता आल्या होत्या. आणि मम्मीला जरा चांगलं वाटलं. असं काय जास्त प्रेशर नाही होतं. एकदम व्यवस्थित करतात. आणि हां आत्ता शिरोधारासाठी नक्की माहीत नाही शिरोधारा करायला गेलेत की नाही, पण त्यासाठी त्यांनी 3 तेलाच्या बाटल्या घेतल्या आणि त्या 3 तेलाच्या बाटल्या पूर्ण घेतल्या. आता ते काय कोणकोणते तेलाच्या बाटल्या ते मी तुम्हाला दाखवतो बघा. सर्वात आधी ही तेल बघा. ही तिळ तेल आहे. किती आहे हे? एवढी मोठी बाटली बघा पूर्ण. ही पूर्ण बाटली घेतली त्यांनी, एवढी मोठी बाटली. त्यानंतर त्याच्यात त्यांनी हे मिक्स केलं बघा, जटामासी तेल. एवढं एक बाटली. आणि त्यामध्ये हे मिक्स केलं ब्राह्मी तेलम. हे 3 तेल मिक्स केले त्यांनी पूर्ण याच्यात. म्हणजे ह्या 3 तेलाचं पूर्ण मिक्स करून आता मला वाटतं मम्मीचं ते हे करतील वाटतं शिरोधारा. आता तू काय शिरोधारा करून आली? हा, शिरोधारा करून आली. कसं असतं माहिती आहे का, डोकं पूर्ण असं खाली असं झोपायला असं बेड असतो लाकडी, आणि डोकं ठेवायला असं, आणि डोक्याचं तेल खाली गळायला घाणा कसा असतो घाण्यासारखं,
आता ती धार आहे ना, शंकराच्या पिंडीवर काही धार गळते तसं ते भांडं असतो आणि अशी धार कपालावर सोडतात तेलाची गरम. म्हणजे जेवढं सण गरम होईल ना तेवढं गरम असतं. आता परत बोलवलं ना तुला? आता परत बोलवलं आहे. कशासाठी? आता काय माहिती ते काहीतरी करायला गेले बस्ती ना. ही घेतली ना बाटली आता? हां. बस्तीसाठी हा तेल वापरला. कोणतं तेल आहे? महानारायण तेल ना? हात नाही दिला ना मी खोलून आता. आणि तो शिरोधाराचा जो तेल होता तो परत दिलेला आणून. आता परत बाटली भरून ठेवायचा. परत बाटली भरून ठेवायचा ना तो. आणि परत उद्या. हे काय तेल आहे का डोक्यावर सर्व? हां, तेल आहे सर्व. आता परत बोलवलं ना तुला? आता बस्तीसाठी चालली. अजून आपले घरगुती गोळ्या खायची आहे. हे 4 झाले ना, 4थी क्रिया. आल्यापासून 4थी. आता बघा इकडे जो टोप उरला, टोप जो दिला होता त्याला हा किचनमध्ये द्या त्यांच्या बाई. बंद करा दरवाजा. आणि इकडे शिरोधारासाठी मी तुम्हाला सर इन्फॉर्मेशन देतो बघा. हे 3 तेल वापरले होते, हे 3 कंपनीचे तेल. त्यात तिळ तेल, ब्राह्मी तेल आणि हे कोणतं आहे जटामासी तेल, हे 3ही तेल होते. तर त्यातले बघा परत रिफिल केली बघा, एवढी ही भरली, ही पण पूर्ण भरली आणि ही खाली झाली. म्हणजे एवढी बाटली यूज झाली, एवढी म्हणजे 3ही मिक्सिंगमध्ये एवढी यूज झाली. आता 3ही आता हे 2 भरलेले आहेत, तर ते परत रियूज करणार तसं. आणि आता मम्मीला बस्तीसाठी नेलं. 2 प्रकारचे बस्ती असतात. एक तेलाची बस्ती, ह्या तेलाने बस्ती ह्या तेलाची बस्ती आहे. मग ती आपण नॉर्मल असते ना, म्हणजे जेवण खाऊन करू शकतो ही बस्ती. आणि उद्या काढायची बस्ती देणार त्याला एम्प्टी स्टमक लागतं. तर एवढी सर्व प्रोसेस आहे, जशी तशी प्रोसेस आम्ही तुम्हाला सर्व सांगतो आहे. भाई बघा गेली मध्ये मध्ये असे डॉक्टर्स येतात ना विचारायला, म्हणते मी शॉर्ट्स कट करतो. आता परत ही पावडर घेऊन गेले कसली तरी. हे पावडरचं काय नाव आहे काय माहिती, बस्तीसाठी घेऊन गेलं. थोड्या दिवसांनी आपल्याला ना, थोड्या दिवसांनी मला सर्व प्रोसेस माहिती पडेल किंवा कुठे काय वापरतात तेही माहिती पडेल, नावं पण माहिती पडेल. तर मी तुम्हाला सर्व डिटेल देत जाईल, म्हणजे तुम्हाला पण इन्फॉर्मेशन मिळेल की कशामध्ये काय वापरलं जातं आणि कशाने काय होतं. बाहेर बसलेत, सर्व प्रोसेस चालू आहे. आता मम्मी येईल आणि तुम्हाला सर्व स्टोरी सांगेल की काय कसं झालं, काय करत होते ते सर्व सांगेल. मी तर काय दुपारचं एवढं झोपत नाही, तर बाईला इकडे जरा झोपायला नव्हतं. पडा. एक माणूस आरामात झोपू शकतो ना इकडे. उशी घ्या ना, ती उशी आहे बघा, ती उशी नको, ती उशी हॉस्पिटलने दिली आहे. हे आम्ही चादरी घरून आणल्यात. झोपा. तर भाई आता रेस्ट करतील. आता आम्ही मम्मीची वाट बघतो. मम्मी बघूया काय कधी येते आणि काय काय केलं ते सांगतील. आता वेलकम. आता बस्ती झाली. बस्ती झाली? हां. बस्ती झाली की बसा मग. आता बसायचं आहे. परत लेप घेऊन येतात आहे. हा काय लेप कुठे लावतात आहेत माहिती नाही, गरम करते. त्या गोळ्या कधी, औषधं कधी घ्यायची? औषध देतो की तुला आता? औषधाचं टेन्शन आलं आहे. औषध नाही घेतलं ते ना? हां देतो ना औषध, घे पटापट. काय काय केलं ते सांगूया, पण औषध देऊया तुला आहे ना. हां. आता इकडे तुझं काय काय केलं? हे काय केलं? लाल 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 काय लावलं? ते जिकडे दुखतंय ना तिकडे लेप काढला. ढोपराना, पायाला, असं लावलं कमरेला. होतं बघा, हे सर्व दिसते. कमरेला आता लेप लावला सगळीकडे गरम गरम. आणि ते किती 20 मिनटं ठेवायला सांगितलं ना? 20 मिनटं ठेवायचा आणि पुसून टाकायचा, धुवायचा नाही. आज कसं माहिती आहे काय, आपण लेट आलो ना जरा, इकडे 12ला आलो ना आम्ही. तर तुझी शिरोधार आणि ते 2 प्रोसेस सकाळपासूनच 10-10:30 पासून चालू आहे. म्हणजे एवढी काही होणार नाही. नाही होणार, मग ते सकाळीच आरामात होईल. आणि आजचे जे क्रिया आहेत ना, असे तुझ्याबरोबर करत राहणार क्रिया सर्व. रोज. तुला कम्फर्टेबल आहे हां, असं? बॅक टू बॅक असं प्रेशर नाही वाटत आहे ना? नाही वाटत. कारण चोळतात ना, मॉलिश करतात ते जरा बरं वाटतं. तर असा हा फर्स्ट डे होता मम्मीचा, बरोबर. हां आता काहीतरी नाकात टाकायचे ड्रॉप राहिले तुझे, हां. तेवढं झालं की मग आजचं सर्व झालं. मग असं रेस्ट करायचं सर्व. म्हणजे रोज असं करणार. हां, टाईम टू टाईम करणार. आज तर आम्ही लेट आलो म्हणून पटापट जरा झालं. घाई झाली. उद्या सकाळपासून चालू होणार, ते व्यवस्थित होईल तुझं सर्व. सकाळी उठल्या पहिलं मॉलिश करणार, हां, ते तेल परत आणून दिलं बघितलं परत आणणार. शिरोधाराचं. हां. भाई पण इकडे आहेत बसलेले आहेत. व्यवस्थित आहे ना, कम्फर्टेबल आहे ना?
तर अशी सर्व प्रोसेस होती. अजून पुढे पुढे काय काय इन्फॉर्मेशन आहे आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. आता मम्मी रेस्ट करेल तसं मम्मीची सर्व प्रोसिजर चालूच आहे. आता घरी बसून हे सर्व नाही झालं असतं मम्मी. नाही झालं असतं. आपण एनर्जी पाहिजे तुमच्या जरा एकदम जास्त थकलेले असतात तर इकडे नका येऊ. एक कारण थोडीशी एनर्जी हवी बॉडीमध्ये, कारण हे सर्व करणार ना. मम्मीच्या हिशोबाने कम्फर्टेबल आहे. किती इम्प्रूव्हमेंट होते ते आपल्याला आता नंतर नंतर माहिती पडेल. हा होता डे 1. तुम्हाला पण कसं वाटलं आम्हाला नक्कीच सांगा. रोजाला केल्यावर डोक्याला तेल असतो ना, म्हणून कपडा बांधायचा. हां, आणि अंघोळ नाही सांगितलं ना तुला आज? आंघोळ नाही करायची, तर सकाळी हा आंघोळ करायची. तर हा आमचा रूम. उठल्या उठल्या सकाळी आंघोळ करायची म्हणजे आपल्याला फ्रेश वाटतो. आणि नंतर दिवसभर त्यांचं हे चालू. मी उद्या करणार ना आता. हां, आता दुपारचं असं कोण नसतं इकडे, बघ सर्व खाली आहे. तसं आपण हे लावू पाऊस शकतो. लई पडतोय. पाऊस खूप आहे बाहेर. पाऊस भरपूरच पडतोय सकाळपासून आज. आवाज येत असेल तिकडे. आता हे सर्व मम्मीचे काढे, मम्मीला औषध देतो. आता मम्मी झोपून उठली. हे काय करतात आहे? ECG काढतात आहे. ECG काढतात आहे. हार्टबीट चेक करतात ना. आता हे काय आणलं नवीन? ECG करतात ना. आत्ताच मम्मीचं ब्लड प्रेशर चेक केलं. आता ECG करतात आहे मम्मीचं, हार्ट रेटचं. आता इकडे बघा रात्रीची वेळ आहे. रात्रीची म्हणजे इकडे संध्याकाळ झालेली आहे, पण इकडे डिनर आलेलं आहे. किती वाजले माहिती आहे तुम्हाला? 7 वाजले बरोबर, 7. आणि जेवायला काय आलं आहे? एवढ्याची भाजी एकदम आहे. चमचमीत झणझणीत एकदम मसालेदार भाजी नाही आहे असं कायचं नाही. इकडे काय काय भात आहे, वरण कसा दिलाय. 2 चपात्या आहे, भाजी आहे. हां, आणि हा ताट आपल्याला 10 रुपयाला पडला आहे. चला खावा. टेस्ट बघ चपाती तोडून बघा मी कशी लागते. चपात्या बघ कशा आहेत. किती चपाती दिले? 2. हां, आणि अजून एक सांगायचं आहे की संध्याकाळचं 4 वाजता ना दूधसुद्धा आलं होतं. तर 1 ग्लास आम्ही दूधसुद्धा घेतलं. चपाती तुटल्या खावा. भाजी खाऊन बघ. भाजी भेंडीची भाजी आहे. भेंडीची नाही, पापडीची आहे. नाही, भेंडी आहे. भेंडी आहे. मला हा. आवडत नाही ती भाजी आहे. मम्मीला भेंडी नाही आवडत. पण टेस्टी आहे. चांगलं आहे. चला आता असे मम्मी जेवेल. आणि चांगली गोष्ट आहे. किती वाजलेत? 7 वाजून 6 मिनटं झालेले आहेत. बरोबर 7 वाजता जेवण आलेलं आहे. व्हेरी गुड. असंच जेवायचं तर फरक पडेल. मला भूक लागली. मम्मी आताच बोलत होती भूक लागली भूक लागली. चला आता जेव. आणि आपण पप्पू आणतो घरातून डबा. आज कसा पहिला दिवस आहे ना, म्हणून घरी गेला नाही आहे. हो. म्हणून आज जरा जेवण घेऊन बघितलं. ते लोक पण म्हणाले, डॉक्टर लोक, तुम्ही जेवण घेऊन बघा पहिलं. चांगलं आहे जेवण. तर जेव वाट काय बघते. बाय बाय. आता मम्मीला जेवू द्या, आपण नंतर बोलूया. बाय बाय.